इंडियन इन्कम टॅक्सेबल होईल ते नॉन रेसिडेंटच्या केसमध्ये. सो दिस वॉज स्कोप ऑफ टोटल इन्कम. आता टोटल इन्कम झाल्यानंतर प्रोसेस ऑफ कम्प्युटेशन आपण बघितलेली होती, ज्याच्यामध्ये जे 5 हेड्स आहेत, सॅलरीज, बिझनेस, इन्कम फ्रॉम अदर सोर्स, कॅपिटल गेन आणि हाऊस प्रॉपर्टी, हे सगळे इन्कम्स आपण ऍड करत गेल्यानंतर ग्रॉस टोटल इन्कम मिळतं आणि त्यातून डिडक्शन्स मायनस केली की टोटल इन्कम. आता यामध्ये एक्झम्प्टेड इन्कम और इन्कम्स विच डू नॉट फॉर्म पार्ट ऑफ टोटल इन्कम हे कुठे येतात? सो हे कुठंच येत नाहीत यामध्ये, हे कम्प्युटेशन प्रोसेसमध्ये एंटर करत नाहीत. दिस इज द डिफरन्स बिटवीन एक्झम्पशन अँड डिडक्शन. exempted incomes do not form part of total income. They are not included in the computation process. मग ऍक्च्युअली रिटर्न भरत असताना एक छोटस खाली शेवटी रो, एक ओळ असते, ज्याच्यामध्ये यू हॅव टू रिपोर्ट ऑल द एक्झम्प्टेड इन्कम्स. तुमची काय एक्झम्प्टेड इन्कम आहे ती कॅल्क्युलेशन मध्ये येत नाहीये, बट जस्ट फॉर रिपोर्टिंग पर्पज यू हॅव टू रिपोर्ट. सो दिस वॉज द नेचर ऑफ इन्कम्स विच डू नॉट फॉर्म पार्ट ऑफ टोटल इन्कम. आता याच्यावरती जो प्रश्न विचारला जातो तो मी जसं सांगितलं की एक्सप्लेन द इन्कम्स विच डू नॉट फॉर्म पार्ट ऑफ टोटल इन्कम किंवा एक्सप्लेन एनी 15 इन्कम्स, अशा 2 पद्धतीने हा प्रश्न विचारला जातो. आता यामध्ये याचा आन्सर लिहिताना कुठलेही 15 आयटम्सचं लिस्टिंग आपण करावं. म्हणजे इंट्रोडक्शन मध्ये आपण कम्प्युटेशन प्रोसेस लिहावी आणि त्यानंतर मिनिंग लिहिताना मिनिंग मध्ये certain incomes which are exempted, which do not enter computation process, are listed in section. आणि मग हे सेक्शन्स द्यावे. आता ही जी पहिली स्लाइड आहे ही आपण मिनिंग मध्ये लिहू शकतो. चॅप्टर 3 डील्स विथ इन्कम्स विच डू नॉट फॉर्म पार्ट ऑफ टोटल इन्कम. They are exempted, they don't enter computation, unlike deductions which first enter and then are deducted. बरोबर. आता यामध्ये अजून एक पॉइंट आहे की एक्झम्पशन्स आर ऑलवेज कंडिशनल, की त्या कंडिशन्स फुलफिल झाल्या तरच ते एक्झम्पशन मिळणार. फॉर एक्झाम्पल की प्रॉव्हिडंट फंडचं एक्झम्पशन मिळेल. तर प्रॉव्हिडंट फंडचं एक्झम्पशन कधी मिळेल? सो इफ द प्रॉव्हिडंट फंड इज रिसिव्ड ॲट द टाइम ऑफ टर्मिनेशन ऑर रिटायरमेंट, इफ द प्रॉव्हिडंट फंड वॉज रेकग्नाइज बाय द इन्कम टॅक्स डिपार्टमेंट. सो अशा त्याला कंडिशन्स आहे. किंवा इंटरेस्ट ऑन प्रॉव्हिडंट फंड, सो त्याला पण कंडिशन्स आहेत. सो एक्झम्पशन्स आर कंडिशनल. आता मॅक्झिमम एक्झम्पशन्स आर गिव्हन इन सेक्शन 10 आणि मग हे 5-6 जे इतर सेक्शन्स मध्ये आहेत ते यामध्ये दिले जाते. आता लिहित असताना सेक्शन 10 जर आपण बघितला तर त्याच्यामध्ये 50-60 आयटम्स आहेत. आणि जर तुम्ही सिंघानिया काढून बघितलं किंवा ऍक्ट काढून, ऍक्ट मध्ये तर त्याचं वर्डिंग सगळं विचित्र पद्धतीनं असतं. म्हणजे आपल्याला सर्वसामान्य माणसाला त्याचा रिलेव्हन्स लागेल अशा पद्धतीनं लिहिलेलं नसतं ते. पण सिंघानियाचं बुक जर काढून बघितलं तर 50-60 आयटम आहेत, पण त्यातले बरेचसे आयटम्स असे आहेत की जे कॉमन माणसाशी त्याचा संबंध नसतो. हेलिकॉप्टरचं इन्कम, फॉरेन कंट्रीच्या रॉयल्टीचं इन्कम, आणि म्हणजे जे आपल्याला माहित पण नाही आहेत असे सगळे त्यात भरपूर आयटम्स त्यामध्ये असतात. तर त्यामुळं याच्यामध्ये साधारण आपल्याला जे माहिती आहेत अशा प्रकारचे आयटम आपण लिहायला हरकत नाही किंवा त्या बुकमध्ये. आता मी काय करतोय तर काही टॉपिक्स या इन्कम टॅक्स मध्ये अशा पद्धतीचे आहेत की ज्याचं आपल्याला आपल्या एक्झामच्या दृष्टिकोनातून आन्सर्स तयार करणं हे थोडस विचार करून आणि त्या पद्धतीनं अकॉर्डिंगली बनवायला लागेल. सो आय विल ऑल्सो नीड सम टाइम. जे टॉपिक्स क्लिअर आहेत, जसं आता इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी, कम्प्युटेशन ऑफ इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी, हा स्ट्रेट फॉरवर्ड टॉपिक आहे की त्याच्यामध्ये प्रॉपर्टीची ग्रॉस अॅन्युअल व्हॅल्यू म्हणजे काय, डिडक्शन्स काय आहेत, आणि मग नेट अॅन्युअल व्हॅल्यू काय आहे, मग त्यानंतरची फर्दर डिडक्शन्स काय आहेत, वेकन्सी अलाउन्स काय आहे, असे सगळ्या डेफिनेट गोष्टी आहेत. तर तिथं काही प्रॉब्लेम नाहीये. पण काही गोष्टी अशा आहेत की 15 मार्काला जो क्वेश्चन येतो तर त्याच्यामध्ये नेमकं काय लिहावं आणि कसं लिहावं हे थोडस व्यवस्थित प्लॅन आउट करून त्याचं त्या पद्धतीनं तयार करायचं आहे. तर अजून काही टॉपिकसाठी मला ते थोडस वेळ लागेल, पण मी डेफिनेटली ते चांगल्या पद्धतीनं करून देईन अशी माझी इच्छा आहे. सो टिल देन आपण निदान त्या कन्सेप्ट तरी समजत पुढे जाऊ आणि लिस्टिंग करू. जसं आता आज इन्कम्स विच डू नॉट फॉर्म पार्ट ऑफ टोटल इन्कम आणि सॅलरी इन्कम ह्याच्या आपण बेसिक कन्सेप्ट फक्त आज बघूया.
ओके. तर आता सुरुवातीला सेक्शन 10 चे बरेचसे एक्झाम्पल्स आणि मग तुम्ही हे लक्षात ठेवा. 10A, FTZ, SEZ, EOU आणि मग हे सेक्शन 11, 12 आणि 13A चॅरिटेबल ट्रस्ट आणि 13A पॉलिटिकल पार्टीज. आता इन्कम्स विच डू नॉट फॉर्म पार्ट ऑफ टोटल इन्कम. सो एक एक करत आपण काही इन्कम, साधारण 20 इन्कम्स बघू आपण. सो पहिलं इन्कम आहे ऍग्रिकल्चरल इन्कम. याच्यामध्ये काय येतं, 4-5 आयटम्स दिलेले आहेत. रेंट और रेव्हेन्यू डिराइव्ड फ्रॉम ऍग्रिकल्चरल लँड. शेत जमीन भाड्याने दिलेली असेल किंवा शेत जमिनीपासून येणारं कुठलंही उत्पन्न असेल, दॅट इज एक्झम्प्टेड. बरोबर, शेत जमीन, दॅट शुड बी प्रॉपर ऍग्रिकल्चरल लँड. देन इट शुड बी यूज फॉर ऍग्रिकल्चरल पर्पज. आपण जसं मगाशी म्हटलं की देर आर सम कंडिशन्स ऑलवेज, एक्झम्पन्स आर सब्जेक्ट टू कंडिशन्स. तर त्यामुळं इट शुड बी यूज फॉर ऍग्रिकल्चरल पर्पज. म्हणजे ऍग्रिकल्चरल लँड माझी आहे तर ती नुसती असून उपयोग नाही, त्याचा ऍक्च्युअली वापर ऍग्रिकल्चर पर्पज साठी होत असला पाहिजे, तरच ते इन्कम एक्झम्प्ट होईल. इन्कम फ्रॉम ऍग्रिकल्चरल ऑपरेशन्स म्हणजे कटिंग, प्रुनिंग, जे काय ऍग्रिकल्चर मध्ये जी काय ऑपरेशन्स केली जातात, तर त्या सगळ्या ऑपरेशन्स पासून येणारे इन्कम जे आहे ते एक्झम्प्ट असेल. म्हणजे पीक उगवण्यापासून असेल, मळणी असेल, जे काय म्हणजे एनी ऑपरेशन विच इज रिक्वायर्ड टू मेक द ऍग्रिकल्चर प्रोड्यूस फिट टू बी टेकन टू द मार्केट. मार्केटला नेण्यापर्यंतची जे काही ऑपरेशन्स आहेत ती सगळी ह्या एक्झम्पशन मध्ये येते. इन्कम फ्रॉम फार्म हाऊस is not exempt if the farmhouse is situated in urban areas. म्हणजे म्युनिसिपालिटी पासून 8 किलोमीटरच्या आत जर फार्म हाऊस असेल तर इन्कम फ्रॉम दॅट फार्म हाऊस विल नॉट बी एक्झम्प्टेड. बाकी मग अदर रुरल एरियामध्ये जे फार्म हाऊस आहे दॅट विल बी एक्झम्प्टेड. अँड द रिझन फॉर एक्झम्पशन ऑफ ऍग्रिकल्चरल इन्कम इज दॅट ऍग्रिकल्चरल इन्कम फॉल्स इन स्टेट लिस्ट. आपण बघितलंय, त्यामुळं सेंट्रल गव्हर्नमेंट कॅनॉट लिव्ह टॅक्स ऑन इट. सो ऍग्रिकल्चर इन्कम बाबत 2-4 ओळी अशा पद्धतीने आपण लिहू शकतो. Secondly, share of income received by a member of HUF from the HUF. आता हे काय आहे की आपण बघितलं की पर्सनच्या डेफिनेशन मध्ये आपण बघितलं की पर्सन मध्ये कोण येतं, इंडिव्हिज्युअल, HUF, फर्म, कंपनी, AOP, BOI, लोकल ऑथॉरिटी, आर्टिफिशियल ज्युरिडिकल पर्सन. तर HUF इज वन ऑफ द पर्सन्स. आता HUFचं समजा एखादा फॅमिली ओन्ड बिझनेस असेल, एखादं दुकान असेल, तर त्या दुकानातून समजा एक 5 लाख रुपये प्रॉफिट झाला, तर HUF will pay tax on those 5 lakhs. And after payment of tax, suppose income is 3 lakhs. Now that will be distributed among family. प्रत्येकाला 50,000, 60,000 रुपये मिळतील. So this share of income received by a member from HUF is exempted. Why? Naturally, because tax is already paid by the HUF on it, and there cannot be double taxation. सो हे एक एक्झम्पशन आहे. हे एक्झम्पशन काय आहे, त्याचं एक्झाम्पल आणि त्याचं रिझन हे आपण लिहू शकतो. सेम ग्राउंड्सवर ऍग्रिकल्चर लिहिलं, HUF लिहिलं, लगेच इमिडिएटली आपण लिहू शकतो HUFचं जसं आहे तसंच पार्टनरचं आहे. सेम केस, शेअर ऑफ प्रॉफिट रिसिव्ड बाय अ पार्टनर फ्रॉम द पार्टनरशिप फर्म. इन द सेम थिंग, पार्टनरशिप फर्म चौघांची आहे, बिझनेस केला, बिझनेस म्हणून 40 लाख रुपये प्रॉफिट झाला. सो फर्म विल पे टॅक्स ऑन दिस 40 lakhs. त्याच्यावर 30% समजा फर्मनी टॅक्स भरला, 12.5-13 लाख रुपये. सो रिमेनिंग 27 lakhs इज द प्रॉफिट. नाउ दिस विल बी शेअर्ड बाय दिस 4 पार्टनर्स. आणि मग प्रत्येक पार्टनरने 6.5-7 लाख रुपये घेतले शेअर ऑफ प्रॉफिट. सो दॅट विल बी एक्झम्प्ट इन द हँड्स ऑफ द पार्टनर. वाय? Naturally, because the firm has paid tax and this is only an appropriation of the tax paid income. ज्याच्यावर टॅक्स भरलाय अशा इन्कमचं फक्त डिस्ट्रीब्युशन झालंय. सो डबल टॅक्सेशन नको म्हणून हे एक्झम्पशन दिलेलं आहे. नेक्स्ट, ग्रॅच्युटी अंडर सेक्शन 10 सबसेक्शन 10. ग्रॅच्युटी ऍज वी नो, आपल्याला ह्या वर्षी ग्रॅच्युटी ऍक्ट पण आहे मला वाटतंय लेबर लॉज मध्ये. तर ग्रॅच्युटी इज पेड ऑन द रिटायरमेंट ऑर लिव्हिंग द एम्प्लॉयमेंट. तर त्याला काय आहे, तर त्याला लिमिट दिलेली आहे. म्हणजे ग्रॅच्युटी पेमेंटला ग्रॅच्युटी ऍक्ट नुसार
15 days सॅलरी फॉर इच इयर ऑफ सर्व्हिस. जेवढी वर्ष सर्व्हिस झाली आहे तर प्रत्येक वर्षाला 15 दिवसाचा पगार. आणि सॅलरी हाऊ इट इज कॅल्क्युलेटेड. सो लेटेस्ट सॅलरी सोडतानाच्या वेळची सॅलरी जी आहे मंथली सॅलरी दॅट विल बी डिवायडेड बाय 26 अँड मल्टिप्लाइड बाय 15 days. समजा सोडतानाचा पगार 40,000 आहे तर 40,000 डिवायडेड बाय 26 इंटू 15 हे एका वर्षाचे पेमेंट, एका वर्षाचं ग्रॅच्युटी. अशी जेवढी वर्ष तुम्ही सर्व्हिस केली तेवढ्या वर्षांनी त्याला मल्टिप्लाय केलं. दॅट विल गिव्ह यू द अमाऊंट ऑफ ग्रॅच्युटी ऍज पर ग्रॅच्युटी ऍक्ट. नाव अंडर इन्कम टॅक्स ऍक्ट हाऊ मच इज एक्झम. सो इन केस ऑफ गव्हर्नमेंट एम्प्लॉई फुल्ली एक्झम, किती पण मिळते त्याला, इट इज फुल्ली एक्झम. अँड इन केस ऑफ प्रायव्हेट एम्प्लॉईज इट इज अमाऊंट कॅल्क्युलेटेड ऍज पर ग्रॅच्युटी ऍक्ट, जे आता सांगितलं की 15 days सॅलरी फॉर इच कम्प्लिटेड इयर ऑफ सर्व्हिस. तर ही सॅलरी कसं की ऑन द बेसिस ऑफ लास्ट ड्रॉन सॅलरी मंथली सॅलरी डिवायडेड बाय 26 मल्टिप्लाइड बाय 15 मल्टिप्लाइड बाय नंबर ऑफ इयर्स, ही कॅल्क्युलेशन करून येणारी ग्रॅच्युटी ऑर ₹20 lakhs विच एव्हर इज लेस. समजा एखाद्याला 25 लाख ग्रॅच्युटी मिळाली तर त्यातली 20 लाख एक्झम्प्ट होईल आणि 5 लाख टॅक्सेबल होईल. somebody receives 18 lakhs, so entire 18 lakhs will become exempt. So actual gratuity or 20 lakhs whichever is less will be exempted. So हे झालं gratuity. Then retrenchment compensation under section 10(10)(b). रिट्रेंचमेंट कम्पेन्सेशन म्हणजे काय की कोणाला तरी कामावरून कमी केलेलं आहे सो त्याबद्दल त्याला मोबदला कम्पेन्सेशन दिले अंडर इंडस्ट्रियल डिस्प्यूट्स ऍक्ट. सो पहिल्यांदा रिट्रेंचमेंट कम्पेन्सेशनचं मिनिंग लिहायचं आपण. इट इज अमाऊंट रिसिव्ड ऍज रिट्रेंचमेंट कम्पेन्सेशन अंडर इंडस्ट्रियल डिस्प्यूट्स ऍक्ट. इट इज गिव्हन अंडर इंडस्ट्रियल डिस्प्यूट्स ऍक्ट और बाय एनी अदर ऑर्डर और अवॉर्ड और अदरवाइज. कुठल्याही पद्धतीने रिट्रेंचमेंट केले त्याबद्दल कम्पेन्सेशन दिलं दॅट विल बी एक्झम्प्टेड. बट व्हॉट इज द लिमिट. सो लिमिट इज अमाऊंट कॅल्क्युलेटेड ऍज पर द इंडस्ट्रियल डिस्प्यूट्स ऍक्ट और ₹5 lakhs विच एव्हर इज लेस. समजा त्याला 7 लाख मिळालं तर 5 लाखच एक्झम्पशन आहे, 2 लाख टॅक्सेबल. 4 लाख मिळाले तर 4 लाख एक्झम्प्ट. समजा इंडस्ट्रियल डिस्प्यूट्स ऍक्ट प्रमाणे 3.5 लाख रुपये मिळतात अँड द एम्प्लॉयर हॅज पेड 6 lakhs, तर काय होणार त्या केसमध्ये 3.5 lakhs विल बी एक्झम्प्टेड. कारण इंडस्ट्रियल डिस्प्यूट ऍक्ट प्रमाणे 3.5 lakhs मिळतात, त्यामुळे वरचे 2.5 लाख हे टॅक्सेबल होतात. सो दिस इज हाऊ इट इज एक्झम्प्टेड रिट्रेंचमेंट कम्पेन्सेशन. पुढे बघा कंपेन्सेशन फॉर डिझास्टर अंडर सेक्शन 10(10)(b)(c). डिझास्टर म्हणजे काय आहे इथं. सो इट्स एनी कॅटास्ट्रोफ मिसहॅप और ग्रेव अकरन्स कॉझिंग लॉस ऑफ प्रॉपर्टी और लाईफ्स. म्हणजे सुनामी आलं किंवा मोठं वादळ आलं की ज्याच्यामुळं एंटायर एरिया इज अफेक्टेड, बिग कम्युनिटी इज अफेक्टेड. सो कंडिशन इज दॅट इट शुड बी कॅटास्ट्रोफ और मिसहॅप अँड इट शुड बी बियॉन्ड द अफेक्टेड कम्युनिटीज कंट्रोल. हे तुम्हाला कधी मिळणार आहे की हा डिझास्टर हा असा होता, असा असला पाहिजे की जो तुमच्या कंट्रोलच्या बाहेर आहे. फ्लड सुद्धा असू शकतो यामध्ये, जसं कोल्हापूरमध्ये आला की आता फ्लडला काही करणं हे आमच्या हातात नव्हतंच. सो इन दिस केस इफ एनी कम्पेन्सेशन इज पेड बाय सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट और लोकल ऑथॉरिटी देन सच कम्पेन्सेशन विल बी एक्झम्प्टेड. त्याच्यावरती इन्कम टॅक्स लागणार नाही. दॅट विल नॉट फॉर्म पार्ट ऑफ टोटल इन्कम. एक्झम्प्टेड म्हणजे काय की ते त्या टोटल इन्कम मध्ये येणार नाही. नाव वन मोर कंडिशन, exemption is not available to the extent of deduction claimed under other provisions. म्हणजे काय, आता फॉर एक्झाम्पल एखादा माणूस बिझनेसमॅन आहे, समजा त्याचं एक दुकान आहे आणि भरपूर पूर आला, पुरामध्ये त्याचं घर पण पडलं, दुकान पण पडलं. रिटर्न भरताना काय करतो की ते त्याला समजा घराचं त्याला नुकसान भरपाई 10 लाख मिळाली आणि दुकानची नुकसान भरपाई त्याला 10 लाख मिळाली. आता तो काय करायला लागलाय, समजा त्या वर्षाचा दुकानचा त्याचा जो प्रॉफिट आहे तो प्रॉफिट 17 लाख रुपये झाला आणि त्या 17 लाख मधून त्यांना हा जो लॉस झाला 10 लाख रुपये तो मायनस केलेला होता आणि 7 लाख रुपये त्याने इन्कम दाखवलं त्या बिझनेसचं, दुकानचं. तर 10 लाख रुपये लॉस म्हणून त्यानं क्लेम केलं तिथं,
पण प्रत्यक्षात त्याला कम्पेन्सेशन पण मिळालं गव्हर्नमेंटकडून. सो त्या केसमध्ये 7 लाख रुपये 10 लाख रुपये त्यानं जे डिडक्शन क्लेम केलेलं आहे, त्यामुळं त्याला ते जे 10 लाख कम्पेन्सेशन मिळालं त्याचं एक्झम्पशन मिळणार नाही. दॅट विल फॉर्म पार्ट ऑफ हिज टोटल इन्कम, अदर इन्कम म्हणून त्यानं ते कम्पेन्सेशन दाखवलं पाहिजे. बरोबर. सो एक्झम्पशन इज नॉट अवेलेबल टू द एक्सटेंट ऑफ डिडक्शन क्लेम्ड अंडर अदर प्रोव्हिजन्स. सो हे झालं कम्पेन्सेशन बाबत. ह्याच्यामध्ये काय काय कंडिशन आहेत की डिझास्टर असावा, इट शुड बी बियॉन्ड कम्युनिटीज कंट्रोल, देन इट शुड बी रिसिव्ड, कम्पेन्सेशन शुड बी रिसिव्ड फ्रॉम सेंट्रल, स्टेट गव्हर्नमेंट किंवा लोकल ऑथॉरिटी. द लॉस शुड नॉट बी क्लेम्ड अंडर एनी अदर इन्कम, अंडर एनी अदर प्रोव्हिजन्स. सो तसं केलं असेल तर मग हे इकडं ते टॅक्सेबल होईल. सो हे कम्पेन्सेशन झालं. नाउ नेक्स्ट पॉइंट 7 नंबर, सम रिसिव्ड अगेन्स्ट लाईफ इन्शुरन्स पॉलिसी. आता जेव्हा आपण लाईफ इन्शुरन्स पॉलिसी घेतो, हप्ता भरतो आणि मग वर्षाच्या म्हणजे त्याची टर्म संपली की मग कदाचित दोन्ही प्रकारच्या पॉलिसी असतात की ज्याच्यामध्ये काही मध्ये फक्त टर्म पॉलिसी असते, तिथे जर डेथ नाही झाली तर काहीच मिळत नाही, आणि काही पॉलिसीमध्ये डेथ नाही झाली तरी थोडी अमाऊंट ही मिळत असते. आता लाईफ इन्शुरन्स पॉलिसीमध्ये काय आहे, सो अमाऊंट रिसिव्ड ऑन डेथ बाय द नॉमिनी इज फुल्ली एक्झम्प्ट. एखाद्या व्यक्तीची, कर्त्या पुरुषाची लाईफ इन्शुरन्स पॉलिसी आहे 50 लाख रुपयाची, त्याची डेथ झाली आणि फॅमिलीला 50 लाख रुपये मिळाले, दॅट इज फुल्ली एक्झम्प्ट, नॉट टॅक्सेबल. नाव किमन इन्शुरन्स पॉलिसी, हे मी परवा पण सांगितलेलं की किमन इन्शुरन्स म्हणजे की तुमच्या बिझनेस मधला एखादा इम्पॉर्टंट व्यक्ती आहे आणि त्याची तुम्ही पॉलिसी घेतली की ज्याच्या डेथ नंतर त्याची अमाऊंट जी आहे ती एम्प्लॉयरला मिळणार, दॅट इज नॉट एक्झम्प्टेड, दॅट इज टॅक्सेबल. त्या एम्प्लॉयरच्या हातात ती अमाऊंट ही टॅक्सेबल असणार, दॅट विल बिकम हिज इन्कम फ्रॉम बिझनेस. किमन इन्शुरन्स पॉलिसी अंडर सेक्शन 28. नाव लाईफ इन्शुरन्स पॉलिसीमध्ये अमाऊंट रिसिव्ड अदरवाइज दॅन डेथ, जसं मी तुम्हाला म्हटलं मगाशी की काही पॉलिसीमध्ये, टर्म पॉलिसीमध्ये फक्त डेथ बेनिफिट असतात, काही पॉलिसीमध्ये थोडंसं प्रीमियम जास्त घेऊन तुम्हाला ठराविक वर्षानंतर, आफ्टर एक्सपायरी ऑफ द टर्म 30 इयर्स 25 इयर्स नंतर काही रक्कम दिली जाते. नाउ दॅट कॅन ऑल्सो बिकम एक्झम्प्ट, पण कंडिशन काय आहे की इफ द अॅन्युअल प्रीमियम इज लेस दॅन 10% ऑफ द सम ॲश्युअर्ड. बरोबर. म्हणजे ह्याच्या मागचं कंडिशन काय आहे लक्षात घ्या. प्रिन्सिपली समजा माझी 50 लाख रुपयाची डेथ बेनिफिटची पॉलिसी आहे, तर त्याच्यामध्ये जर माझा प्रीमियम समजा 4 लाख रुपये वर्षाचा आहे तर मला एक्झम्पशन मिळेल. पण समजा माझा प्रीमियम 10 लाख आहे तर मग मला ते एक्झम्पशन मिळणार नाही. याचं रिझन काय आहे की जेवढा प्रीमियम जास्त तेवढं ते प्रीमियम लिंक्ड बेनिफिट्स, म्हणजे ते अमाऊंट LIC इन्व्हेस्ट करत असते आणि ते इन्व्हेस्टेड अमाऊंट तुम्हाला परत देत असते. म्हणजे मग काय झालं की तुमची सम ॲश्युअर्ड 50 लाख आहे, पण प्रीमियम जर 10 लाख असेल तर दॅट मीन्स की 50 लाखाला तसा प्रीमियम हार्डली वर्षाला 75-80 हजार किंवा 1 लाख रुपये असला पाहिजे. तर 9 लाख रुपये हे अदर इन्व्हेस्टमेंटसाठी जातात. मग अदर इन्व्हेस्टमेंटसाठी तुम्हाला एक्झम्पशन मिळणार नाहीये. सो दॅट इज द आयडिया. देअरफॉर how life insurance policy amount is exempted. So if it is upon death, it is fully exempt. Kiman insurance fully taxable, and amount received otherwise on death, otherwise than on death. So if it is exempt only if the premium was less than 10% of sum assured. Sum assured म्हणजे जी मृत्यूच्या वेळेला मिळणारी रक्कम आहे त्याला sum assured म्हणतात. सो त्याच्यापेक्षा 10% पेक्षा कमी जर प्रीमियम असेल तर ती मग तुम्हाला जरी ड्युरिंग लाईफ टाइम मिळालेली अमाऊंट सुद्धा एक्झम्प्ट असेल. इफ प्रीमियम वॉज मोर दॅन 10%, देन अमाऊंट रिसिव्ड ड्युरिंग लाईफ टाइम विल बिकम टॅक्सेबल. नाउ दिस लिमिट ऑफ 10% इज increased to 15% फॉर डिसेबल्ड पर्सन किंवा पर्सन्स हॅव्हिंग सम स्पेसिफाईड एलिमेंट्स, म्हणजे कॅन्सर किंवा असे टर्मिनल डिसिजेस ज्यांना आहेत त्यांच्या केसमध्ये ही रक्कम 15% पर्यंत वाढवलेली आहे. देन इंटरेस्ट रिसिव्ड ऑन सुकन्या समृद्धी डिपॉझिट. गव्हर्नमेंटने ही स्कीम चालू केली की मुलींच्यासाठी हे डिपॉझिट चालू केलं, त्यांचं एज्युकेशन, मॅरेज यासाठी लहानपणापासून ते त्याच्यामध्ये इंटरेस्ट रेट्स पण चांगले दिलेले आहेत. सो ही ज्यावेळेला मॅच्युअर होईल सुकन्या समृद्धी डिपॉझिट, तर त्यावेळेला तुम्हाला इंटरेस्ट मिळेल. सो दॅट इंटरेस्ट इज एक्झम्प्टेड. देन विथड्रॉवल फ्रॉम NPS, नॅशनल पेन्शन स्कीम.
सो ह्याच्यामध्ये एम्प्लॉईड लोक पण बेनिफिट घेऊ शकतात किंवा सेल्फ एम्प्लॉईड लोक पण एनपीएस मध्ये कॉन्ट्रीब्युट करू शकतात. व्हॉट इज द स्कीम? सो तुम्ही दरवर्षी थोडं थोडं कॉन्ट्रीब्युट करत जायचं आहे आणि नंतर तुम्हाला एंटायर अमाऊंट जी आहे ती परत मिळणार आहे किंवा तुम्हाला त्याचं पेन्शन मिळणार आहे. तर आता याच्यामध्ये कसं कंडिशन्स घातलेल्या आहेत एनपीएस मध्ये? सो इफ यू मेक एनी पार्शियल विड्रॉवल, तर इफ द पार्शियल विड्रॉवल इज अप टू 25% ऑफ एम्प्लॉईज कॉन्ट्रीब्युशन, एनपीएस मध्ये एम्प्लॉयर पण कॉन्ट्रीब्युट करतो. सो एम्प्लॉईने जेवढं कॉन्ट्रीब्युशन केलंय त्याच्या 25% पर्यंत त्यानं जर मध्येच विड्रॉ केली तर दॅट विल बी एक्झाम. अमाऊंट रिसिव्ड ऑन क्लोजर और एक्झिट, त्यानं मध्येच बाहेर पडला तर जी अमाऊंट मिळेल त्यातले 60% विल बी एक्झाम. इफ अमाऊंट इज रिसिव्ड बाय द नॉमिनी ऑन डेथ ऑफ द एनपीएस होल्डर, इट इज फुल्ली एक्झाम. एनपीएस होल्डरच्या मृत्यूनंतर नॉमिनीला मिळणारी रक्कम पूर्ण एक्झाम्प्ट आहे. बट इफ द अबव अमाऊंट, दॅट इज 60% ची जी एक्झाम आपण म्हणतो अमाऊंट रिसिव्ड ऑन क्लोजर किंवा पार्शियल विड्रॉवल, इफ इट इज यूज फॉर परचेसिंग अॅन्युटी प्लॅन इन द सेम प्रिव्हियस इयर, म्हणजे काय की मी त्यातनं विड्रॉवल केली पण अॅन्युटी परचेस केली. अॅन्युटी म्हणजे काय की बाबा माझं विड्रॉवल समजा 7 लाख रुपये झाले तर ते 7 लाख रुपये मी पे आउट करणार, म्हणजे परत त्या एनपीएस स्कीमला पेमेंट करणार आणि त्यातनं मला अॅन्युटी म्हणजे ही रक्कम मला दरवर्षी थोडी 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 करत मिळणार. सो इट इज कॉल्ड अॅन्युटी. सो जर हे अमाऊंट रिसिव्ड ऑन क्लोजर और एक्झिट जे आहे, इफ इट इज इन्व्हेस्टेड, पण ती त्याच वर्षात इमिडिएटली लगेच रिइन्व्हेस्ट केली पाहिजे फॉर अॅन्युटी, देन इट विल बिकम फुल्ली एक्झाम. मग त्याला 25%, 60% ची कंडिशन राहणार नाही. पेन्शन रिसिव्ड फ्रॉम एनपीएस, एनपीएस मधनं तुम्हाला नंतर दरवर्षी पेन्शन मिळणार आहे. सो दॅट पेन्शन विल बी एंटायरली टॅक्सेबल. सो दिस इज अबाउट विड्रॉवल फ्रॉम एनपीएस, की partial withdrawal is exempt up to 25%. Amount on exit or closure is exempt up to 60%. But both these amounts, if they are reinvested for annuity in the same previous year, then they are exempt. Amount received by nominee on death of the NPS holder is exempt. And pension is always taxable. Good. Now let us discuss two types of provident funds. आता provident fund चे 3 प्रकार इन्कम टॅक्स मध्ये केलेले आहेत. स्टॅट्युटरी प्रॉव्हिडंट फंड, रेकग्नाइज प्रॉव्हिडंट फंड आणि अनरिकग्नाइज प्रॉव्हिडंट. स्टॅट्युटरी प्रॉव्हिडंट फंड म्हणजे काय? जो गव्हर्नमेंट एम्प्लॉईजचा आहे दॅट इज कॉल्ड स्टॅट्युटरी प्रॉव्हिडंट फंड. रेकग्नाइज प्रॉव्हिडंट फंड म्हणजे जो ईपीएफ एमपी ऍक्ट, एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड अँड मिसलेनियस प्रोव्हिजन्स ऍक्टच्या खाली कॉन्स्टिट्यूट केलाय, किंवा प्रायव्हेट फंड आहे पण ज्याला इन्कम टॅक्स कमिशनरने अप्रुव्हल दिलेलं आहे, इट इज कॉल्ड रेकग्नाइज प्रॉव्हिडंट. आणि अनरिकग्नाइज म्हणजे एंटायरली प्रायव्हेट आहे, इट इज नॉट अंडर ईपीएफ एमपी ऍक्ट अँड नॉर इज इट अप्रूव्ड बाय द इन्कम टॅक्स कमिशनर. दोन्ही पण नसेल तर युआरपीएफ. सो युआरपीएफ मध्ये कसलेच बेनिफिट्स नाहीये, बेनिफिट्स फक्त एसपीएफ आणि आरपीएफ मध्ये दिलेले आहेत. तर स्टॅट्युटरी प्रॉव्हिडंट फंड मध्ये अमाउंट ऑफ पीएफ रिसिव्ड ऑन रिटायरमेंट और सुपर एन्युएशन इज फुल्ली एक्झम्प्ट अंडर सेक्शन 10(11). पीएफ कसा काम करतो, तर दर महिन्याला पगारातून कामगाराकडून म्हणजे कर्मचारी जो काही एम्प्लॉई आहे त्याच्याकडून ठराविक रक्कम 12% डिडक्ट करून पीएफ मध्ये टाकली जाते. तेवढीच अमाऊंट एम्प्लॉयर पण टाकत असतो आणि मग हे अशा पद्धतीने हा फंड अॅक्युम्युलेट होत राहतो, त्याच्यात इंटरेस्ट ऍड होत राहतं आणि एम्प्लॉयमेंटच्या शेवटी किंवा जॉब सोडताना टर्मिनेशन और सुपर एन्युएशन और रिटायरमेंट ही रक्कम त्याला, ज्याच्यामध्ये एम्प्लॉयर्स कॉन्ट्रीब्युशन, एम्प्लॉईज कॉन्ट्रीब्युशन प्लस इंटरेस्ट आहे, ही सगळी त्याला दिली जाते. Now, in case of SPF, all amount received by the employee is exempted. जर गव्हर्नमेंट एम्प्लॉई असेल तर सगळा पीएफ जो आहे तो त्याचा पूर्ण एक्झम्प्ट आहे. इंटरेस्ट, त्याचं कॉन्ट्रीब्युशन, एम्प्लॉयरचं कॉन्ट्रीब्युशन, एव्हरीथिंग इज एक्झम्प्ट. नाउ लेट अस सी आरपीएफ. तर आरपीएफच्या केसमध्ये सुद्धा काय आहे की रिसीट ऑफ बॅलन्स ऑफ आरपीएफ ऑन रिटायरमेंट ऑफ टर्मिनेशन इज एक्झम्प्ट इन केस ऑफ आरपीएफ ऑल्सो. आरपीएफच्या बाबतीमध्ये पण तो एक्झम्प्ट आहे. याचं कारण काय आहे की त्याचं कॉन्ट्रीब्युशन तर त्याचंच आहे, तर त्यामुळे त्याच्यावर टॅक्स लागायचं कारण नाही, बरोबर. कारण का त्याचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे त्याच्यावर ऑलरेडी टॅक्स लागलाय. म्हणजे कसं की त्याचा मंथली सॅलरी समजा 100 रुपये आहे, त्यातनं 12 रुपये पीएफ कट करून त्याच्या हातात 88 रुपये दिले जातात. सो त्या मंथमध्ये, त्या इयरमध्ये त्याची सॅलरी ही 100 रुपयेच धरलेली आहे ऑलरेडी, त्यामुळे त्याचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते ऑलरेडी टॅक्स झालेलं.
एम्प्लॉयरचे जे कॉन्ट्रीब्युशन आहे, 12 रुपये एम्प्लॉयरनं टाकलेले आहेत, तर त्याला स्पेसिफिक एक्झम्पशन दिलेलं आहे. दॅट इज एक्झम्प्टेड अप टू ₹12. ते आपण पुढे बघणार आहे. अप टू ₹12 म्हणजे पीएफच्या लिमिट प्रमाणे जे आहे ते एक्झम्प्ट आहे. आणि बियॉन्ड ₹12 समजा एम्प्लॉयरनं 12च्या ठिकाणी 15 रुपये घातले, देन दोज ₹3 आर टॅक्सेबल इन दॅट मंथ इट सेल्फ. तर त्यामुळं एम्प्लॉयरचं कॉन्ट्रीब्युशन त्या वेळेला एकतर एक्झम्प्ट तरी आहे, किंवा मग ते त्यावेळेला टॅक्सेबल होऊन त्याच्यावर टॅक्स भरलेला आहे. त्यामुळं एम्प्लॉईचं कॉन्ट्रीब्युशन आणि एम्प्लॉयरचं कॉन्ट्रीब्युशन ज्या वेळेला तुम्हाला मिळणार आहे रिटायरमेंटच्या वेळेला, दॅट इज एक्झम्प्टेड. त्याच्यावरचं इंटरेस्ट सुद्धा एक्झम्प्टेड आहे ऑलरेडी. सो दिस इज रिसीव्ड फ्रॉम आरपीएफ. देन इंटरेस्ट फ्रॉम पीपीएफ. आता पीपीएफ पब्लिक प्रॉव्हिडंट फंड. पब्लिक प्रॉव्हिडंट फंड म्हणजे काय, की जे एम्प्लॉयमेंट मध्ये नाही आहेत, जे नोकरीत नाही आहेत, त्याचा ऍडव्होकेट्स आहेत, डॉक्टर्स आहेत, सीए असतील, छोटे व्यावसायिक, छोटे एखादे फॅक्टरी मालक असेल, स्वतःचा बिझनेस करतात, तर त्यांना प्रॉव्हिडंट फंड नाही, तर म्हणून सरकारने एक पब्लिक प्रॉव्हिडंट फंड काढला. सो दरवर्षी तुम्ही 1.5 लाख रुपयेपर्यंत अमाऊंट त्याच्यामध्ये टाकू शकता. 15 वर्षासाठी तो असतो. आणि 15 वर्षानंतर तुम्हाला ती भरलेली अमाऊंट प्लस दरवर्षी त्याच्यावरचं इंटरेस्ट हे परत मिळेल. अँड interest rates are higher compared to bank deposits. So this is about provident. आता इंटरेस्ट ऑन पीपीएफ लिहिताना थोडक्यात ही कन्सेप्ट पण लिहायची आपण पीपीएफची. अँड देन इंटरेस्ट रिसिव्ड ऑन पब्लिक प्रॉव्हिडंट फंड, जे विच इज गिव्हन ऑन एव्हरी इयर, इयरली बेसिसवरती तुमच्या खात्यामध्ये म्हणजे त्या पीपीएफच्या खात्यामध्ये ते जमा होत असतं. सो दॅट इज एक्झम्प्टेड. त्याला पूर्णपणे एक्झम्पशन आहे, ते तुमच्या टोटल इन्कम मध्ये कुठेही येणार नाही. So this is interest on PPF. Then next, educational scholarship, which is granted to meet the cost of education. Now it may be from government, semi-government, or even private persons. समजा अमुक अमुक बाबा रामाबाई सामानी स्कॉलरशिप फॉर अकाउंटन्सी स्टुडंट्स, ज्यांना 80 पेक्षा जास्त मार्क मिळतील त्यांना मग त्यांचा हॉस्टेलचा खर्च, पुस्तकांचा खर्च, फीचा खर्च करण्यासाठी ही स्कॉलरशिप दिलेली आहे. So if it is given to meet the cost of education, then that is entirely exempt under section 1016. So याच्यामध्ये काय लिहायचंय की it is a scholarship to meet the cost of education, may be received from government or private persons, it is exempted. Any awards received from government, cash form मध्ये असतील, kind form मध्ये असतील, त्याची monetary value जी काय असेल, that is exempted. Then family pension received by फॅमिली मेंबर्स ऑफ आर्म्ड फोर्सेस, म्हणजे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स चे फॅमिली मेंबर्सना जी फॅमिली पेन्शन मिळेल, पण कुठल्या केसमध्ये, हु बिकेम मार्टर्स, की जे शहीद झालेले आहेत ड्युरिंग द परफॉर्मन्स ऑफ ड्युटीज. परफॉर्मन्स ऑफ ड्युटी करत असताना, इट मे बी इन द वॉर, इट मे बी वेअर दे वर एंगेज्ड इन सिव्हिल रायट्स और एनिथिंग, बट ड्युरिंग द परफॉर्मन्स ऑफ ड्युटीज इफ दे बिकम मार्टर्स, तर मग त्यांच्या फॅमिलीला मिळणारं फॅमिली पेन्शन जे आहे दॅट विल बी एक्झम्प्टेड. देन फ्यू आयटम्स, इन्कम ऑफ लोकल ऑथॉरिटी, म्हणजे म्युन्सिपालिटी, जिल्हा परिषद यांना काही इन्कम्स येतात, म्हणजे इंटरेस्ट मिळतं त्यांना, किंवा काही अशी येतात कॅपिटल गेन येतील कधी काही असेट्स विकल्या. सो दोज इन्कम्स विल बी एक्झम्प्टेड. इन्कम ऑफ एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन, सेक्शन 1023C. एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन म्हणजे स्कूल्स, कॉलेजेस, बरोबर. सो नॉट कोचिंग क्लासेस, प्रायव्हेट कोचिंग क्लासेस नव्हे, दोज एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स विच आर एंगेज्ड इन प्रोव्हाइडिंग स्कूल, secondary, higher secondary or college education which leads to acquisition of degree, which part of a curriculum leading to a recognized degree. So त्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स आहेत, त्यांचं इन्कम जे आहे दॅट विल बी एक्झम्प्टेड. इन्कम्स ऑफ ट्रेड युनियन्स, त्यांना काही सबस्क्रिप्शन्स मिळतात, इंटरेस्ट मिळेल, रेंट मिळत असेल, त्यांची काही जागा वापरायला दिली म्हणून, सो ऑल दॅट इन्कम, किंवा डोनेशन्स मिळत असतील समजा, so all those incomes will be exempted. Income of minor, तर मायनरला काही समजा त्याचं इंटरेस्ट मिळते किंवा आणि काही पण इन्कम मिळते, सो दॅट इज एक्झम्प्ट अप टू ₹1500 पर चाइल्ड. नाउ इफ द इन्कम इज क्लब्ड इन द हँड्स ऑफ द पेरंट, परवा आपण बघितलं क्लबिंग, त्या पेरंटला पण हे एक्झम्पशन मिळणार ₹1500. सो दिस इज अबाउट इन्कम ऑफ मायनर. नाउ दिस इज मॅक्झिमम. एक्झम्पशनच्या बाबतीत काय असतं, so it is naturally
द अमाऊंट ऑफ इन्कम ऑर द लिमिट विच एव्हर इज लेस. समजा तुमचं इन्कम त्या मायनरचं 1200 असेल तर 1200 मिळणार एक्झम्पशन. एक्झम्पशन जास्त असू शकत नाही. देन इन्कम ऑफ युनिट्स लोकेटेड इन सेल्स स्पेशल इकॉनॉमिक झोन. स्पेशल इकॉनॉमिक झोन इज ट्रीटेड ॲज आउटसाइड इंडिया. आता कुठला समजा एखादा स्पेशल एसीझेड फॉर डायमंड्स, एसीझेड फॉर टेक्सटाईल, असे वेगवेगळे एसीझेड असतात काही एरियामध्ये. त्या एरियामध्ये जेवढे केवढे युनिट असतील त्यांचं इन्कम जे आहे दॅट विल बी एक्झम्प्ट अंडर इन्कम टॅक्स ऍक्ट. देन इन्कम ऑफ चॅरिटेबल ऑर रिलिजियस ट्रस्ट. आता चॅरिटेबल ऍक्टिव्हिटीज म्हणजे ऍक्टिव्हिटीज फॉर द बेनिफिट ऑफ द पब्लिक फॉर ऍडव्हान्समेंट ऑफ ऑब्जेक्ट्स ऑफ जनरल पब्लिक युटिलिटी. इन्कम टॅक्स ऍक्ट मध्ये त्याला काय म्हटलंय, ऍडव्हान्समेंट ऑफ ऑब्जेक्ट ऑफ जनरल पब्लिक युटिलिटी. ही जनरल पब्लिकच्या कामासाठी ज्याचं मदत होते असं कुठलाही कार्य. मग त्याच्यामध्ये मेडिकल रिलीफ, एज्युकेशनल रिलीफ, इन्फ्रास्ट्रक्चर, सॅनिटेशन, हेल्थ, असे भरपूर फॅक्टर्स असू शकतात. सो सच चॅरिटेबल ट्रस्ट, इन्कम अर्नड बाय सच चॅरिटेबल ट्रस्ट विल बी एक्झम्प्ट. व्हॉट आर द कंडिशन्स? रजिस्ट्रेशन अंडर सेक्शन 12A इज मॅन्डेटरी. तर त्या ट्रस्टनं रजिस्ट्रेशन घेतलं पाहिजे अंडर सेक्शन 12A. देन एव्हरी इयर minimum 85% of the income should be applied on the objects of the trust. त्या ट्रस्टचे जे काही ऑब्जेक्ट्स आहेत ज्यासाठी तो ट्रस्ट फॉर्म झालाय त्यासाठी 85% खर्च हा केला पाहिजे. कारण तुम्हाला पब्लिकचं कल्याण करावं म्हणून तुम्हाला एक्झम्पशन देते. तुम्ही नुसते पैसे साठवत गेला तर तुम्हाला एक्झम्पशन नाही मिळणार. देन जे बॅलन्स 15% आहे अनस्पेंट अमाऊंट, तर त्याचे इन्व्हेस्टमेंट कशा करायच्या त्याच्यासाठी काही कंडिशन्स दिलेल्या आहेत गव्हर्नमेंट सिक्युरिटीज मध्ये, नॅशनलाइज बँकेच्या एफडी मध्ये. इफ दीज कंडिशन्स आर व्हायोलेटेड देन एक्झम्पशन इज नॉट अवेलेबल. तो हे केलं पाहिजे. देन नो बेनिफिट शुड बी कॉन्फर्ड अपॉन स्पेसिफाईड पर्सन. सेक्शन 13 सबसेक्शन 3 मध्ये जे पर्सन्स आहेत जनरली ट्रस्टी किंवा त्यांचे रिलेटिव्ह यांच्या फायद्यासाठी कुठलाही खर्च केला नाही पाहिजे. सो दीज आर द मेन कंडिशन्स फॉर एक्झम्पशन ऑफ इन्कम ऑफ चॅरिटेबल ट्रस्ट. So this was about unit 2. Let us move to unit 3. ओके, आता युनिट 3 मध्ये काय काय आहे बघा. आता इथं आपली ऍक्च्युअल इन्कम टॅक्सच्या कॉम्प्युटेशन किंवा इन्कम टॅक्स ऍक्टला सुरुवात होते. सो ऍज वी सॉ इन्कम टॅक्स ऍक्ट मध्ये इन्कमचं कॅल्क्युलेशन हे 5 हेड्स मध्ये केलं जातं. सॅलरीज, हाऊस प्रॉपर्टी, बिझनेस प्रोफेशन, कॅपिटल गेन आणि इन्कम फ्रॉम अदर सोर्स. अदर सोर्स म्हणजे काय, जे या 4 मध्ये बसत नाही ते अदर सोर्स. आता हे हेड्स का केले, कारण प्रत्येक इन्कमचं कॅल्क्युलेशन कसं करायचंय, त्याच्यामध्ये काय तुम्हाला डिडक्शन्स मिळणार आहे, त्या इन्कम मधनं वजावट काय मिळणार आहे, आणि मग नेट इन्कम टॅक्सेबल कसं होणार आहे, कशाचं डिडक्शन मिळणार, कशाचं डिडक्शन मिळणार नाही, बेसिस ऑफ इन्कम काय असतो, हे सगळं या हेड्स मध्ये दिलेलं आहे. म्हणून हे 4 हेड्स आहेत. आणि ज्या 4 मध्ये जे बसत नाही देन दॅट विल बिकम लायबल टू टॅक्स अंडर द रेसिड्युअल हेड दॅट इज इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस. आता इन्कम फ्रॉम, आता त्याच्या आधी क्वेश्चन्स काय विचारतात बघा. युनिट 3 वरती जर क्वेश्चन्स बघितले तर जनरली प्रत्येक हेडवरचं डिफाईन करा आणि डिडक्शन सांगा, हे बिझनेसमध्ये हे 2 वेळा विचारले. देन सॅलरी बाबत डिटेल्ड नोट ऑन इन्कम फ्रॉम सॅलरी, डिफाईन सॅलरी, हाऊ इन्कम फ्रॉम सॅलरी इज टू बी कम्प्युटेड, हा सॅलरीवरती विचारलेला प्रश्न. देन कॅपिटल गेन्स आणि हाऊस प्रॉपर्टी, प्रत्येक ठिकाणी प्रोव्हिजन्स रिलेटिंग टू कॅल्क्युलेशन अँड डिडक्शन्स, हाच प्रश्न त्याच्यामध्ये आलेला आहे. इन्कम फ्रॉम अदर सोर्सेसवर आजपर्यंत कधी विचारलेलं नाही, पण विचारला जाऊ शकतो. वी विल डिस्कस दॅट ऑल्सो. सो टुडे लेट अस टेक अप द सॅलरी पार्ट. आता नाव ह्या
क्वेश्चनच्या आम्ही पीपीटीज केलेल्या आहेत आज, की ज्याच्यामध्ये कन्सेप्ट सगळी क्लिअर होईल सॅलरी इन्कमची. आणि अजून थोडंसं रिफाइनमेंट मी करेन यानंतर, म्हणजे क्वेश्चन लिहिण्याच्या दृष्टीतून रिफाइनमेंट करून मी जेव्हा नोट्स म्हणून हे शेअर करेन पीपीटी, सो त्यावेळेला मी आणखीन रिफाइनमेंट करेन. पण आज सॅलरीमध्ये जे जे काही येतं आणि काय काय लिहिणं अपेक्षित आहे ते सगळं आपण आधी डिस्कस करू सॅलरीमध्ये. फर्स्ट पार्ट, meaning of income from salary. Section 15, 16 and 17 deals with salary. What is meaning of salary? So, salary section 17 मध्ये दिलेलं आहे की वेजेस, त्यानंतर बोनस, अमुक तमुक बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहेत. एक लिस्ट इज गिव्हन इन सेक्शन 17. In simple words, what it means? So, salary received in cash. आता कॅश म्हणजे ऍज डिस्टिंग्विश फ्रॉम काइंड. हे काइंड सोडून येतं त्याला कॅश, म्हणजे बँकेतनं किंवा चेकने येणं ह्याला आपण कॅशच म्हणतो आपण. सो सॅलरी रिसिव्ड इन कॅश प्लस नॉन कॅश परक्विजिट्स, म्हणजे फ्री घर दिलेलं आहे, फ्री कार दिली आहे, फ्री ड्रायव्हर दिला आहे, किंवा इलेक्ट्रिसिटी फ्री दिली आहे. सो दिस इज नॉन कॅश परक्विजिट्स. किंवा मेडिकल फॅसिलिटीज फ्री दिलेल्या आहे. सो दिज आर ऑल नॉन कॅश परक्विजिट्स. किंवा कॅन्टीन फ्री दिलेलं आहे. सो नॉन कॅश परक्विजिट्स प्लस कॅश अलाउन्सेस, म्हणजे मंथली काही अलाउन्सेस दिले जातात. युनिफॉर्म अलाउन्स, व्हेरियस टाइप्स ऑफ अलाउन्स, ट्रान्सपोर्ट अलाउन्स, कन्व्हेन्स अलाउन्स, मेडिकल अलाउन्स, हाय अल्टिट्यूड अलाउन्स, असे बरेच काही अलाउन्सेस दिलेले असतात. सो ऑल दीज टुगेदर कॉन्स्टिट्यूट सॅलरी. सो एनिथिंग विच इज रिसिव्ड फ्रॉम द एम्प्लॉयर फॉर द परफॉर्मन्स ऑफ ड्युटीज एज अन एम्प्लॉई इज ट्रीटेड एज सॅलरी. एम्प्लॉयर कडून जे काय मिळेल ते दॅट विल बी ट्रीटेड एज सॅलरी. नाउ अंडर द हेड इन्कम फ्रॉम सॅलरी, सॅलरी रिसिव्ड फ्रॉम ऑल एम्प्लॉयर्स इज टू बी कन्सिडर. म्हणजे एक व्यक्ती समजा पार्ट टाइम जॉब 2 ठिकाणी करत असेल, सो बोथ विल बी कन्सिडर. देन किंवा एका वर्षात तू 2 वेळेला समजा अर्धा जॉब एका एम्प्लॉयर कडे केला, तो सोडला आणि दुसरीकडे गेला, सो बोथ विल बी क्लब टुगेदर. नाउ सॅलरी इन्कम इज चार्ज्ड ऑन अक्रुअल और रिसीट बेसिस विच एव्हर इज अर्लियर. म्हणजे काय? सो समजा एम्प्लॉयर जो आहे तो सॅलरी काय करतो, महिना पूर्ण झाल्यानंतर पुढच्या 7 तारखेला देतो. आता मार्च 2023 ची सॅलरी त्याला मिळणार आहे 7 एप्रिल 2023 ला, बट इट हॅज बिकम अक्रूड ऑन 31 मार्च. त्यामुळे ती मार्च म्हणजे फायनान्शियल इयर 22-23 मध्येच ते टॅक्सेबल होईल. अक्रू बेसिस वरती लवकर अर्ली झाला अक्रू बेसिस, त्यामुळे ती टॅक्सेबल होईल. मग ती एकदा 22-23 मध्ये टॅक्सेबल झाली तर पुढे 23-24 मध्ये मार्च 2023 ची सॅलरी येणार नाही. और रिसीट विच एव्हर इज अर्लियर. समजा असं झालं या मार्च मध्ये त्याची ती सॅलरी, तर तो म्हटला एम्प्लॉयरला की मला जरा गरज आहे म्हणून मला एप्रिलची सॅलरी पण ऍडव्हान्स मध्ये द्या. सो ही रिसिव्ड मार्च अँड एप्रिल सॅलरी इन मार्च 23 ओनली. तर मग एप्रिलची पण सॅलरी 22-23 मध्येच टॅक्सेबल. पण एकदा टॅक्सेबल झाली तर मग दुसऱ्या बेसिसवरती परत पुढच्या फायनान्शियल इयर मध्ये टॅक्सेबल होणार नाही. देन पेन्शन रिसिव्ड इज ऑल्सो ट्रीटेड टॅक्स ॲज सॅलरी. एखादा एम्प्लॉई रिटायर झाला तर त्याला मंथली पेन्शन मिळत राहते. आता तो एम्प्लॉयमेंट मध्ये नाहीये, बट स्टील इट इज टॅक्स ॲज सॅलरी अँड नॉट एज इन्कम फ्रॉम अदर सोर्स. तर याचं मिनिंग काय होतं की इन्कम फ्रॉम अदर सोर्सला तुम्हाला काही डिडक्शन घेता येत. म्हणजे हे जर समजा आयओएस असतं, बाबा ते पेन्शन कलेक्ट करायला मला गाडीवरनं जावं लागतंय, बँकेत जावं लागतंय, माझा पेट्रोलचा खर्च मायनस करतो, हे करता आलं असतं. पण सॅलरी आहे तर मग तसली काही डिडक्शन मिळत नाहीत, फक्त एकच स्टँडर्ड डिडक्शन मिळतं आपल्याला. देन एरियर्स ऑफ सॅलरी आर ऑल्सो टॅक्सेबल एज सॅलरी. समजा रेट म्हणजे सॅलरीचा डिफरन्स मिळाला तुम्हाला मागच्या 5 वर्षांपासून, बाबा पूर्वलक्षी अंमलानं रिट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टने बाबा पगार वाढून मिळाला 2,000 पर मंथ. तर मागच्या 5 वर्षाचा जो काय समजा 2.25 लाख रुपये 1.5 लाख रुपये आज ह्या वर्षात मिळाला, सो ह्या वर्षामध्ये दॅट विल बिकम टॅक्सेबल इन द इयर ऑफ रिसिट. बट रिलीफ अंडर सेक्शन 89 इज गिव्हन. रिलीफ म्हणजे काय की हा जर मला त्या वर्षात मिळाला असता तर मग माझा स्लॅबचा रेट वाढला नसता ना. आज समजा मला 7-8 लाख रुपये जर एरियर्स मिळाले, माझा 8 लाख रुपये समजा वरची सॅलरी आहे, त्या 8 लाखावरून 15 लाखावर गेले, 10 लाखाच्या पुढे गेल्यामुळं वरच्या 5 लाखावर विनाकारण 30% टॅक्स येतोय. म्हणून मग रिलीफ दिला जातो. मग ही बाबा सॅलरी तुम्हाला जर त्या वर्षात जर 2-2 लाख प्रमाणे जर ऍड झाली असती तर त्या वर्षात किती टॅक्स आला असता, तर तेवढाच टॅक्स तुम्ही यावर्षी करा. दिस इज कॉल्ड रिलीफ. रिलीफ कॅल्क्युलेशन इज गिव्हन इन सेक्शन 89. So this is about meaning of salary. What all things are included.
ट्रीटमेंट ऑफ सम स्पेसिफिक टाइप्स ऑफ सॅलरी. फॉर एक्झाम्पल, लिव्ह एनकॅशमेंट इज वन टाइप ऑफ सॅलरी, की तुम्ही रजा, तुम्हाला हक्काची रजा आहे तर ती तुम्ही घेतली नाही, तर म्हणून तुम्हाला त्याच्या बदल्यात पैसे दिले जातात. सो लिव्ह एनकॅशमेंट, इफ इट इज रिसिव्ड ड्युरिंग द एम्प्लॉयमेंट, इट इज टॅक्सेबल. इफ इट इज रिसिव्ड अपॉन रिटायरमेंट, तुमच्या रजा शिल्लक राहिला, रिटायरमेंटला एनकॅशमेंट मिळाल. सो इट इज एक्झम्प्ट इन द हँड्स ऑफ गव्हर्नमेंट एम्प्लॉईज अँड पार्शली एक्झम्प्ट, त्याचं कॅल्क्युलेशनची मेथड दिलेली आहे. इट इज पार्शली एक्झम्प्ट इन केस ऑफ प्रायव्हेट एम्प्लॉईज. सो आपण एवढंच लिहू शकतो, पार्शली एक्झम्प्ट, बिकॉज डिटेल्ड लिमिट्स अँड कॅल्क्युलेशन्स आर नॉट एक्सपेक्टेड. एक्स ग्रेशिया और बोनस अमाउंट इज ऑलवेज टॅक्सेबल. हाऊस रेंट अलाउन्स, HRA रिसिव्ह, घरात राहण्या म्हणजे भाड्यानं राहण्यासाठी हाऊस रेंट अलाउन्स दिला जातो. सो दॅट इज एक्झम्प्टेड अप टू सर्टन लिमिट. आता हा HRA 1013A जो आहे ना, हा तुम्ही इन्कम्स विच डू नॉट फॉर्म पार्ट ऑफ टोटल इन्कम मध्ये पण लिहू शकता. बरोबर, त्यात मी घेतलेला नव्हतं. सो तुम्ही त्यामध्ये पण हा लिहू शकता 1013A. सो व्हॉट इज द अमाऊंट ऑफ एक्झम्पशन? सो 3 गोष्टींमधलं विच एव्हर इज लेस, एवढं तुम्हाला एक्झम्पशन मिळतं. व्हॉट आर दोज 3 थिंग्स? तर ऍक्च्युअल HRA रिसिव्ह. समजा एक माणूस आहे, एम्प्लॉई आहे, तर त्याला काय होतं, तर त्याला वर्षाला समजा 10,000 प्रमाणे 1,20,000 रुपये त्याला HRA मिळाला. आता 3 गोष्टींचं कॅल्क्युलेशन. 1,20,000 त्याला मिळालेली ऍक्च्युअल अमाऊंट. दुसरं आहे की एक्सेस ऑफ रेंट पेड ओव्हर 10% ऑफ सॅलरी. आता समजा त्याचा वर्षाचा पगार सगळा मिळून आहे 10 लाख रुपये. ठीक आहे. तर दुसरं कॅल्क्युलेशन काय आहे? एक्सेस ऑफ रेंट पेड ओव्हर 10% ऑफ सॅलरी. आता 10% त्याची सॅलरी किती झाली? 1 लाख रुपये. आता समजा महिन्याला तो भाडं भरतोय 12,000. तर 12,000 इंटू 12, सो 1,44,000 त्यानं रेंट पेड केली आहे. तर एक्सेस ऑफ रेंट पेड ओव्हर 10% ऑफ सॅलरी, 10% सॅलरी म्हणजे झाली 1 लाख रुपये. एक्सेस ऑफ रेंट ओव्हर 10% सॅलरी म्हणजे किती झाली? 44,000. सो फर्स्ट कॅल्क्युलेशन, ऍक्च्युअल HRA इज 1,20,000. एक्सेस ऑफ रेंट ओव्हर 10% सॅलरी झाला त्याचा 44,000 रुपये. आणि 40% सॅलरी म्हणजे मेट्रो सिटीज मध्ये 50%, मुंबई, चेन्नई, कलकत्ता आणि दिल्ली 50%, अदर्स मध्ये 40%. आता 40% सॅलरी म्हणजे 10 लाखाच्या 40%, म्हणजे 4 लाख रुपये. आता 3 फिगर आले. ऍक्च्युअल 1,20,000, एक्सेस ऑफ रेंट पेड ओव्हर 10% ऑफ सॅलरी इज 44,000 अँड 40% सॅलरी इज 4 lakhs. सो नाव व्हॉट इज एक्झम्प्ट? तर 44,000 विच इज लिस्ट, या तिन्ही मधलं सगळ्यात कमी जे आहे ते एक्झम्प्ट. तो 44,000 रुपये एक्झम्प्ट. सो 1,20,000 मधले 44,000 एक्झम्प्ट होतील अँड बॅलन्स अमाऊंट 76,000 विल बिकम टॅक्सेबल. सो कम्प्युटेशन मध्ये कसं जाईल दिसताना? रिसिव्ड 1,20,000 लेस एक्झम्प्टेड 44,000 आणि आउटर कॉलम मध्ये इट विल गो 76,000. म्हणजे 44,000 कम्प्युटेशन मध्ये ऍड होणार नाही. सो दिस इज अबाउट HRA, हाऊस रेंट अलाउन्स. मेडिकल अलाउन्स, मेडिकल एक्सपेन्सेस साठी तुम्हाला दर महिन्याला 1,000 रुपये 1,500 रुपये दिले जातात, फिक्स्ड अलाउन्स. इट इज ऑलवेज टॅक्सेबल. नाव कन्व्हेन्स अलाउन्स. कन्व्हेन्स अलाउन्स म्हणजे काय? फॉर डुईंग द ऑफिस ड्युटीज यू यूज युअर व्हेकल किंवा यू गो बाय रिक्षा, वॉट एव्हर, फॉर ऑफिस ड्युटीज. ऑफिसला आल्यानंतर ऑफिसच्या कामासाठी जाण्यासाठी तुम्हाला कन्व्हेन्स अलाउन्स दिलेला आहे. सो इन दिस केस द अमाऊंट विच इज स्पेंट विल बी एक्झम्प्टेड. म्हणजे कन्व्हेन्स अलाउन्स समजा महिन्याला समजा 2,000 मिळतो आणि ऑफिस ड्युटीसाठी समजा तुम्ही त्यातले 1,700 खर्च केले, सो 1,700 विल बी एक्झम्प्ट, 300 विल बी टॅक्सेबल. नाव कन्व्हेन्स अलाउन्स इज डिफरंट फ्रॉम ट्रान्सपोर्ट अलाउन्स. ट्रान्सपोर्ट अलाउन्स म्हणजे पूर्वी जो होता एक्झम्प्ट, कसा? 1,600 रुपये पर मंथ एक्झम्प्ट होता. तो कसा होता? फॉर कम्युटिंग फ्रॉम ऑफिस टू हाऊस अँड हाऊस टू ऑफिस. ड्युटीला येण्यासाठी जो अलाउन्स दिला जायचा, दॅट वॉज ट्रान्सपोर्ट अलाउन्स. दॅट वॉज एक्झम्प्टेड अप टू, पहिल्यांदा 800 रुपये पर मंथ होता, नंतर 1,600 केलेला, बट दॅट इज डिस्कंटिन्यूड. नाव कन्व्हेन्स अलाउन्स इज फॉर ऑफिस ड्युटीज. इट इज एक्झम्प्ट to the extent of actual spending. Next part, perquisites. Now, what is perquisite? So perquisite is some benefit or amenity granted by the employer to the employee. बरोबर. तर त्यामध्ये काय येऊ शकतं? फॉर एक्झाम्पल, सेक्शन 17 डील्स विथ परक्विजिट्स. तो व्हॅल्यू ऑफ रेंट फ्री अकोमोडेशन, की फ्री मध्ये फ्लॅट राहायला दिलाय कंपनीनं.
कंपनीने तो भाड्याने घेतलेला असू दे किंवा स्वतः असू दे, किंवा फ्लॅट राहायला दिलाय आणि रेंट घेतलं जातं पण कमी घेतलं जातं. ज्या फ्लॅटला मार्केट रेंट समजा 10,000 आहे, तुमच्याकडनं 2,000 घेतलं. सो देन 8,000 विल बिकम परक्विजिट, की जो सॅलरी इन्कम म्हणून ऍड होईल सॅलरी इन्कम मध्ये, व्हॅल्यू ऑफ परक्विजिट. नाव देर विल बी फॉर्म 12BB फॉर परक्विजिट. आणि मग या परक्विजिटचं व्हॅल्युएशन कसं करायचं, त्यासाठी रूल 3(3)A असे काही रूल्स दिले. सो आपल्याला तेवढ्या डिटेलमध्ये जाणं अपेक्षित नाही. आपल्याला काय आहे की परक्विजिट्स म्हणजे काय, त्याचे लिस्टिंग देणं एवढंच अपेक्षित आहे. व्हॅल्यू ऑफ रेंट फ्री अकोमोडेशन और कन्सेशन गिवन इन द रेंट, दॅट इज परक्विजिट. और अदर बेनिफिट्स गिवन लाईक कारचं पण व्हॅल्युएशन दिले की एवढे सीसी असतील तर त्या कारचे एवढे रुपये पर मंथ, ड्रायव्हर असेल तर एवढे रुपये पर मंथ. सो दिस इज बेनिफिट्स गिवन. देन स्वेट इक्विटी, की एम्प्लॉईजसाठी कंपनीची इक्विटी शेअर कमी प्राइसला दिले जातात. सो त्याचं व्हॅल्युएशन केलं जाईल आणि तो बेनिफिट परक्विजिट म्हणून ऍड केला जाईल. फ्रिंज बेनिफिट, म्हणजे एनी अदर बेनिफिट्स गिवन, किंवा एम्प्लॉईज इन्शुरन्स प्रीमियम पेड बाय द एम्प्लॉयर. तुमची एम्प्लॉई इन्शुरन्स पॉलिसी आहे जी तुम्हाला ज्याचं किमन इन्शुरन्स नव्हे, अदर तुमच्या नावावर आहे, ज्याचा बेनिफिट तुमच्या फॅमिली मेंबर्सना मिळणार आहे, तो इन्शुरन्स जर एम्प्लॉयरनं पे केला असेल तर दॅट विल, किंवा इव्हन फॉर एक्झाम्पल हेल्थ इन्शुरन्स प्रीमियम ऑल्सो पेड बाय द एम्प्लॉयर, तो पण ऍड होईल. मेडिकल एक्सपेंडिचर ऑर एम्प्लॉई और हिज फॅमिली बाय हिज एम्प्लॉयर, सम रिसिव्ड फ्रॉम इन्शुरन्स टुवर्ड्स किमन इन्शुरन्स पॉलिसी. आता किमन इन्शुरन्स पॉलिसीमध्ये काय असतं, नॉर्मली एंटायर अमाऊंट इज रिसिव्ड बाय द एम्प्लॉयर. पण कधी कधी काय होऊ शकतं की कधी कधी काही अमाऊंट ही एम्प्लॉईला पण दिली जाते ऍज पर द टर्म्स ऑफ द पॉलिसी. त्या केसमध्ये द अमाऊंट रिसिव्ड बाय द एम्प्लॉई अंडर किमन इन्शुरन्स पॉलिसी इज ट्रीटेड ॲज परक्विजिट आणि लायबल टू टॅक्स ॲज सॅलरी. सो हे झाले परक्विजिट्स. आता सॅलरी इन्कम मध्ये डिडक्शन्स काय मिळणार आहेत तुम्हाला, तो सॅलरी इन्कम मध्ये दोनच डिडक्शन्स आहेत. बरोबर, काय आहे, एक आहे स्टँडर्ड डिडक्शन विच इज अप टू मॅक्झिमम ऑफ ₹50,000 फॉर ऑल एम्प्लॉईज, गव्हर्नमेंट नॉन गव्हर्नमेंट कोणी असतं. आता पगारच वर्षाचा समजा 40,000 असेल तर डिडक्शन विल बी 43. बट इफ सॅलरी इज 5 lakhs, 50,000 विल बी स्ट्रेट वे डिडक्शन आहे स्टँडर्ड डिडक्शन. हे कसं आहे की एम्प्लॉयमेंटसाठी काही खर्च करावा लागतो, येणं जाणं असेल, कपडे असतील, बूट असतील, किंवा कोवर्कर्सना कधी कधी काही पार्टी द्यावी लागते. सो हे सगळ्याला कन्सोलिडेटेड एक लमसम 50,000 रुपये डिडक्शन दिलेलं आहे. आणि सेकंड डिडक्शन इज प्रोफेशनल टॅक्स. तो ऍक्च्युअल बेसिसवर पगारातनं कट होतो 200 रुपये पर मंथ, वर्षाला 2,500 रुपये. तो जो काय ऍक्च्युअल आहे, समजा तुमच्याकडनं तुम्ही जुलैमध्ये जॉईन झाला आणि 1,700 रुपये कट झाले, सो 1,700 विल बी डिडक्शन. सो देर आर ओनली 2 डिडक्शन्स इन सॅलरी इन्कम. म्हणजे पहिल्यांदा सॅलरी इन्कम मध्ये आपण काय काय लिहिणार, हे स्लाइड मध्ये जे लिहिले तेच साधारण लिहिणार. मिनिंग काय काय येतं, अलाउन्सेस, ट्रीटमेंट ऑफ व्हेरियस टाइप्स, देन परक्विजिट्स, and then next part is deductions. What are deductions? Only two: standard deduction and professional tax. Now, treatment of provident fund and gratuity. आता provident fund ज्यावेळेला आपण म्हणतो, then it is we are speaking about SPF or RPF. URPF ला काहीच बेनिफिट नाही, म्हणजे URPF चं केसमध्ये एम्प्लॉयरचं कॉन्ट्रीब्युशन जे आहे दॅट विल बी ट्रीटेड एज सॅलरी इन्कम. नंतर जो रिटायरमेंटच्या वेळेला जे फंड मिळणार आहे त्यातलं सुद्धा त्यावेळेला मात्र ते एक्झाम्प्ट असेल. बट वी आर डीलिंग विथ SPF अँड RPF. सो एम्प्लॉईज कॉन्ट्रीब्युशन टू RPF जे आहे दॅट इज अलाउड एज डिडक्शन अंडर सेक्शन 80C. माझा पगार आहे महिन्याला समजा 40,000 रुपये, तर त्यातनं एम्प्लॉयर माझे 2,000 रुपये कट करून घेतो, तर वर्षाला 24,000 जे कट झाले ते मला 80C मध्ये, 80C आठवतंय आपण बघितलं, ग्रॉस टोटल इन्कम पर्यंत आपण सगळे कॅल्क्युलेशन करत गेलो, सगळे 4 हेडचं इन्कम आलं आणि त्यातून मग डिडक्शन अंडर चॅप्टर 6 म्हणजे 80C, 80CCC, 80CU, 80D म्हणजे हेल्थ इन्शुरन्स प्रीमियम वगैरे वगैरे जे वजा करतो, त्यात 80C मध्ये ही सगळी येतात. ELSS असेल, म्युच्युअल फंड असतील, किंवा प्रॉव्हिडंट फंडचं कॉन्ट्रीब्युशन आहे, किंवा तुमचं हाऊसिंग लोनचं रिपेमेंट आहे, हे सगळं 80C मधलं डिडक्शन आहे, किंवा ट्युशन फीज आहे. तर एम्प्लॉईज कॉन्ट्रीब्युशन टू RPF इज अलाउड एज डिडक्शन अंडर सेक्शन 80C. एम्प्लॉयर्स कॉन्ट्रीब्युशन अप टू 12% इज एक्झाम. सॅलरीच्या 12% पर्यंत तो घालत असला, कारण लिगली तेवढंच घालावं. तो जर जास्त घालत असेल तर दॅट विल बिकम टॅक्सेबल एज सॅलरी. देन इंटरेस्ट ऑन बॅलन्स ऑफ RPF और SPF
अप टू 12% इट इज. आता हे आरपीएफला 12% आहे. ह्या कंडिशन्स एसपीएफला नाहीत. एसपीएफला एंटायर थिंग इज एक्झाम. पण एसपीएफला एम्प्लॉयर घालणार पण नाही 12, कारण गव्हर्नमेंट आहे, त्यामुळे 12% जास्त तो घालणार पण नाही, किंवा इंटरेस्ट पण 12% जास्त मिळणार पण नाही. सो इंटरेस्ट अप टू 12% इज एक्झाम. बियॉन्ड दॅट इट इज टॅक्सेबल. Receipt from balance on retirement is exempt. So here is a treatment provident funds. Now gratuity will be exempt up to limit given in gratuity act, and maximum is 20 lakhs. बरोबर. मगाशी जे आपण सेक्शन 10 मध्ये बघितलं, 15 days salary for each completed year of service. So this was about PF and gratuity. सो सॅलरी मध्ये जे काय साधारणपणे येऊ शकतं ते सगळे यामध्ये मी कव्हर केलेलं आहे. सो आता अजून थोडस परत मी बघून आणखीन काही रिफाइनमेंट करता येऊ शकते का यात नक्कीच मी बघेन, आणि ते मी ऍड करून नोट्स देत असताना ते मी त्यावेळेला देईन. सो टुमॉरो ऑनवर्ड्स वी विल टेक अप द नेक्स्ट टाइप्स ऑफ इन्कम, दॅट इज कॅपिटल गेन, हाऊस प्रॉपर्टी, बिझनेस, आणि अशा पद्धतीनं आपण उद्यापासून पुढे जाऊ. सो कोणाचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही अनम्यूट करून विचारू शकता. ठीक आहे. तर मला असं वाटतं की काय डाऊट कोणाचे नाही आहेत. सो वी विल एंड हिअर, अँड वी विल मीट टुमॉरो अगेन ॲट 6 PM. थँक यू व्हेरी मच.